नमस्कार, रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण टोमॅटोची आंबट आणि तिखट चटणी बघणार आहोत। तर आता चटणी करायला घेऊया। 3 ते 4 काळी मिरी, अर्धा छोटा चमचा बडीशेप, 1 चमचा धने। हे आता मीडियम गॅसवर रोस्ट करून घेऊया। आपण या चटणीमध्ये लाल मिरची पावडर वापरणार आहोत। तुम्हाला जर त्याऐवजी लाल मिरची वापरायची असेल तर तुम्ही ते वापरू शकता। फक्त मिरची या मसाल्याबरोबर भाजून घ्यायची आहे। मसाल्यांचा सुवास छान आलेला आहे आणि लालसर सुद्धा झालेले आहे। काढून घेऊया। छोटा चमचा तेल, 6 लसूण, 1 छोटा कांदा, याला जास्त फ्राय करायचा नाहीये, फक्त कच्चेपणा घालवायचा आहे आपल्याला। दोन ते 3 मिनिटे झालेली आहेत। कांदा आणि लसणीचा कच्चेपणा गेलेला आहे। आता या 4 टोमॅटो घालूया। मिक्सरमध्ये लावणार आहोत त्यामुळे सगळ्यांना उभं चिरून घेतलेलं आहे। आपल्याला हे पूर्णपणे शिजवून घ्यायचं नाहीये, फक्त कच्चेपणा जाईपर्यंत त्याला फ्राय करायचं आहे। पाच ते 6 मिनिटे झालेली आहे। टोमॅटो कांदा सॉफ्ट झालेला आहे। गॅस बंद करूया। हे थंड झाल्यावर आपण चटणी करायला घेणार आहोत। कांदा, लसूण आणि टोमॅटो, रोस्ट केलेले धने, बडीशेप आणि काळी मिरी, 2 चमचे लाल मिरची पावडर। तुम्ही लाल मिरची पावडर ऐवजी लाल मिरची सुद्धा वापरू शकता, फक्त मसाले भाजताना त्यामध्ये ते भाजून घ्या। चिंच, तुम्ही यामध्ये आमचूर पावडर सुद्धा वापरू शकता। चवीनुसार मीठ। आता थोडं पाणी घालून आपण हे बारीक करून घेऊया। टोमॅटोची आंबट आणि तिखट चटणी रेडी आहे। खूप छान झालेली आहे। ही चटणी इडली, डोसा आणि भाकरी बरोबर सुद्धा खूप छान लागते। तर तुम्हीही अशा प्रकारे ही चटणी करून बघा आणि मला कळवा ही कशी होते ते। हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा। धन्यवाद।